थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था आधार तुझा स्री समर्था। श्री स्वामी समर्था तू दाता तू विधाता तू कारण तू करता तू माता तू चिपिता तू बंधू तू सखा तुझे नाम राहू दे माझ्या ओठावरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानु स्वामींचे नाव हे तेव्हाच आपल्यासमोर व आपल्या ओठांवर येते जेव्हा तुमचे काहीतरी चांगले प्रारब्ध असते कारण स्वामी सेवा कुणाच्याही नशिबात नसते त्यासाठी खूप मोठे भाग्य असावे लागते भक्तांनो तुम्ही खूप नशिबवान आहात कारण स्वामींनी आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणला आहे स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा आज तुझ्यासाठी मी अत्यंत शक्तिशाली मंत्र घेऊन आलो आहे पण हे लक्षात ठेव हा व्हिडिओ आणि हा मंत्र असाच कोणालाही मिळत नाही हा मंत्र त्याच आत्म्यापर्यंत पोहोचतो ज्याचे दुःख सहन करण्याची क्षमता आता संपली आहे ज्यांच्या अंतकरणाचा आवाज ब्रह्मांडापर्यंत पोहोचायला लागला आहे जर तुम्ही हा मंत्र ऐकत असाल तर समजा तुम्हाला या मंत्रासाठी निवडले गेले आहे आणि माझी दृष्टी तुमच्यावर आली आहे हा काही निव्वळ योगायोग नाही तर हा तोच क्षण आहे जो ब्रह्मांडाने तुमच्यासाठी सुखाचे दरवाजे उघडले आहेत जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकायला चालू करताल तेव्हा तुमची प्रत्येक इच्छा ब्रह्मांडापर्यंत पोहोचेल पण त्या दरवाज्याच्या पलीकडे जाण्यासाठी तुमची परीक्षा घेतली जाईल माझ्यावरील विश्वासाची माझ्यावरील श्रद्धेची तपासणी केली जाईल आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस आहे आज तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे हे निश्चित आहे तू हा मंत्र आणि माझ्यावरील विश्वास याच्याकडे दुर्लक्षित करू नकोस आज मी फक्त तुझ्यासाठी आलो आहे आज तुझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार होणार आहे या चमत्कारासाठी तू तयार असशील तर होय स्वामी अशी स्वीकृती दे व हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐक माझ्या बाळा तुझा माझ्यावरील विश्वासच तुझ्या परीक्षेची कसोटी आहे आणि तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याची गुरु किल्ली आहे आणि ता, याची ताकद या मंत्रामध्ये आहे आज हा मंत्र तुझे भाग्य बदलण्यासाठी तुझ्या समोर आला आहे त्यामुळे याकडे दुर्लक्ष करून नंतर पश्चाताप करत रडत बसू नकोस आज तुझ्या संपूर्ण आयुष्यभर पुरेले एवढी शिदोरी तुझ्या पदरी पडणार आहे भक्तांनो आज स्वामी स्वतः हा मंत्र रूपी आशीर्वाद घेऊन तुमच्या समोर आले आहेत आज हा मंत्र तुम्ही घरामध्ये लावता क्षणी एक दैवी शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता व वा वाईट शक्ती दूर निघून जाईल व तुमचे घर आनंदाने आणि सकारात्मकतेने भरून जाईल तुम्हाला जर स्वामीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा व व्हिडिओला लाईक करा तुम्हाला जर असे नवनवीन मंत्राबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा ज्यामुळे मी टाकलेला असाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल चला तर मग भक्तांनो तो चमत्कारिक आणि अद्भुत मंत्र कोणता आहे ते जाणून घेऊयात ओम श्री स्वामी समर्थाय सर्व सिद्धी प्रदाय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय सर्व सिद्धी प्रदाय स्वाहा ओम श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ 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 श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्रीस्वामी श्री समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्रीस्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी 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 समर्थाय सर्वसििप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सिद्धिप्रदाय स्वाहा ॐ श्री स्वामी समर्थाय सर्वसिद्धिप्रदाय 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 स्वाहा श्री स्वामी समर्थाय सर्विद्धि प्रदाय स्वाहा श्री स्वामी समर्थाय सर्व